लोणचं पूर्ण वाचना कोकणी ठेचा अजून जोरात वाच. घसायला शराई बघूनच टचका लागला कशाला. तुमच्या फॅमिलीमध्ये असे कोण कोण आहे जे शॉपिंग तेव्हाच करतात जेव्हा बाय वन गेट वन फ्री असतं? म्हणून तर एक घेतला मी, जायचं आहे ना. आम्ही कुठे पण जेव्हा काम करायला जातो काय फालतू करू नको करू, चल एडिट करू. दिलू तिच्या बॉयफ्रेंड काम करते आहे. दिलू काल आलेला बॉयफ्रेंड. ती बघ कशी. आमच्या घरात कोण लफडे करत नाही. दिलू ऐकलंस ना? अगं ते गावाला गेला ना दादा. शुभम दादा गावाला गेलाय. नाही तो फक्त गेलाय काय ना. हॅलो, तुम्हाला पेमेंट केलं जरा एकदा बघून घ्या. येस मी चेक करून तुम्हाला कन्फर्मेशन पाठवतो. हां, एक मिनिट ऑन कॉलला चेक करतो. हो चालेल. येस आलेत, पैसे आलेत. मी तुम्हाला रिटर्न कन्फर्मेशन पाठवतो. ओके चालेल. येस, आणि आयडीज पाठवलाय तुम्ही त्याच्यामध्ये? अच्छा, कोणाकोणाचा पाठवू? दोन पाठवलाय. येस. अच्छा, आधार कार्ड चालेल ना? हो, आधार कार्ड चालेल. ठीक आहे सर. येस. चला, आता बघा शॉपिंगला आलो होतो आणि आज संडे आहे ना. संडेचे बुकिंग जास्त होतात. म्हणजे संडेचे बुकिंग म्हणजे फ्युचरचे बुकिंग जास्त होतात. आता तुम्हाला सांगू, एवढ्या शॉपिंगमध्ये आम्हाला तासभर गेला ना, दीड दोन तास गेला. त्याच्यामध्ये मी 4 जणांचे ॲडव्हान्स घेतलेत. म्हणजे 4 रूम बुक केलेत मे महिन्यातले. किती इम्पॉर्टंट असतो एक कॉल उचलणं. हा, नाही तेच सांगतो. मग कधी कधी सांगतो ना मी, कधी कधी कॉल उचलतो, कधी कधी कॉल उचलत नाही. किंवा मी म्हणतो ना की नंतर बुकिंग करतो, तर कोणत्याही परिस्थितीत तो कॉल उचलून बुक करायला लागतो. नंतर मग तुम्हाला पण वेळ नसतो किंवा मी पण कुठेतरी बिझी असतो. आता घरी जाणार आणि बुकिंग कन्फर्मेशन लॅपटॉपच्या सिस्टममध्ये एंटर केल्याशिवाय तुम्हाला देऊ शकत नाही. फक्त ॲडव्हान्स घेतले आयडी घेऊन एक सांगू शकतो की हा डेट ब्लॉक झाले, आणि तेवढे डेट्स मी लक्षात ठेवतो. पण मेन बुकिंग लॅपटॉपमध्येच होते. चला, डेलीची शॉपिंग आमची अशी होतच राहते. बघा, आमच्या बुब्बूंसाठी मी नेहमी एक गाडीतच ठेवणार आहे. बाई, एक गाडीतच राहू द्या आणि एक घ्या. आणि हे बघा, डाळी बघा किती लागतात, गहू लागतात. सोबतच तुम्हाला इकडेच सर्व दाखवतो, म्हणजे परत आत नको दाखवायला. पोहे, ही पण डाळ आहे बघा. इथे बघा, हे आपल्या डस्टबिन बॅग बघा किती घेतलेले आहेत. ते ह्याच्या सर्व इतर सर्व सामान, त्याच्या सर्व सामान. आणि घावणे टाकत घावण्याचे तवे खराब होतात. आता नवीन घावण्याचा तवा, एवढ्या सर्व गोष्टी शॉपिंग करायला लागते. आणि आमच्या बुब्बूंसाठी आपल्याला जे पैसे पाठवले त्यासाठी चिकन पण घेतलेलं आहे बुब्बूंसाठी. एवढं सर्व शॉपिंग होत राहते बघा आमची डेली. म्हणजे जास्त स्टॉक ठेवून पण ते आतमध्ये खराब होण्यापेक्षा दरवेळी रिफिल केलेलं बरं, थोडं. ओके. हे बघा, किचनसाठी फॅन आणले. किचनसाठी चलो किचनमध्ये ना, किचनमध्ये 2 पिशव्या, 2 रंग. काय आहे? एक चिकन बुब्बूला आणि एक मटन. चिकन आणि मटन. बघा, आमची पण सोय आणि त्यांची पण सोय. त्यांना यावेळी मी 1 किलो घेतले पूर्ण, म्हणजे 3 पोटभर खातील. आज संडे स्पेशल खातील ना. चला, बाकी सर्व शॉपिंग काय काय केली तुम्हाला सर्व दाखवतो, आणि इतर पण आपल्याकडे काय काय आलं ते सर्व तुम्हाला दाखवतो. चला, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना आम्हाला द्यायची आहे. जी गोष्ट पहिली सांगतो, इथे बघा काय आहे. 1 2 पकड, 2 तुला, 1 मला, कारण मी तेल कमी खातो, आणि 2 काजलला, आणि एका पिशवीत मी आणि भाई खाऊ तेल. काय झालंय, आता 5च पिशव्या ते देतात एका खरेदीमध्ये. कोण? हे शॉपिंगवाले, डीमार्टवाले. म्हणजे 5च्या वरती ते पिशव्या देत नाहीये. आपण 1 2 बॉक्स आणायचे ना तेलाचे, ते आता तसे नाही मिळत. आम्हाला फक्त 5 एकाला 5 पिशव्या.
आम्हाला कमीत कमी 1-2 बॉक्स लागायचे असे. होय. एक बॉक्स मध्ये 12 पीस असायचे. तर आज उद्यापासून सर्वांच्या जेवणात तेल आम्ही कमी वापरणार आहे. हा. असं नाही घेणार कुठून. ते मोठे असतात ना, ते डायरेक्ट घेऊ शकता तुम्ही. हे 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 शॉर्टेज आहे. जेवणात तेल ज्या माणसाला तेलाची म्हणजे सवय आहे ना, जेवढं तेल पाहिजे तेवढं जेवणात तेल असणारच. नाही तो 20 लिटरचा असतो ना, डायरेक्ट तो कॅन एवढा असतो ना कॅन, एक घेतला तर ह्याच्यापर्यंत 10 पटीने झालं ते. होय. आमची दिल आवाज येते ना. हा जाऊ दे. बाकी बघा इतर काय काय शॉपिंग केलेले तुम्हाला आता सर्व दाखवतो बघा. दिलू हे बघ ह्याच्यात जा. अरे बाबू आणि तुम्हाला एक दाखवतो बघा. आम्ही हे पिशवी बघा ही ऑनलाईन मागवलेली आहे. ही पिशवी बघा केवढी मोठी आहे बघा. काजल पण बसेल एवढी मोठी पिशवी आहे. त्याच्यात कप्पे हे बघा 1 कप्पा 2 कप्पा 3 बघा भेंडी गवार आपलं मिरची काकडी शेवग्याची शेंगा आणि कारली आणि मध्ये कांदे बटाटे एवढ्या सर्व गोष्टी राहू शकतात बघा. हा अशी कप्प्यांची पिशवी म्हणजे आता भाजीवाला पिशव्या देत नाही ना, म्हणजे याच्यासाठी ही अशी पिशवी काढलेली आहे बघा. आता ही लक्षात नाही पण मी ऑनलाईन मागवली आहे. म्हणजे एकातच एवढं सर्व सामान जेवढं तुमच्या समोर आहे ना ह्या एका पिशवीत. भाजीवाले कसे सगळं मिक्स देतात आणि मग आपल्याला घरी ते निवडायला लागतं. मग ह्याच्यात 1 2 3 4 5 4 2 2 4 6 कप्पे आणि मधला एक मोठा कप्पा. तर एवढे सर्व आहेत. हे झालं. हे बघा इकडून दाखवतो. बुब्बूंसाठी हे बिस्किट्स घेतलेत बघा. ओके आमचे हे आता नवीन आहे पण पहिले पण आहे ते बघा तिकडे खाली स्टॉक भरून ठेवला. स्टॉक असतो आमचा. कधी बाकीचा स्टॉक संपला जरी चालेल पण आमच्या बुब्बूंचा खाना नको संपायला. ठीक आहे ते जाऊ दे. आता इकडे बघा हे महिन्यासाठी आम्हाला 1-2 महिन्यासाठी डस्टबिन बॅग बघा केवढे लागतात. हा आणि बाकी इतर छोटे मोठे गोष्टी. हे फराली चिवडा मम्मीला. हा तो कधीतरी असं बसून बसून कधी खायला वाटलं तर. असं मी खात नाही पण असं वाटलं कधी तर असायला पाहिजे ना घरामध्ये. हा फरसाण मिक्स फरसाण भाईसाठी. ते बाईला चहा बरोबर खायला. बाईला चहा बरोबर खायला. आणि एक तुम्हाला सांगतो असे कोणकोणते आहेत जरा जवळ. हा आमची कशी कॅमेरामॅन अशी वाकत नाही. ताटच्या ताट उभी राहते काय जवळ अजून काय आता टाकलं जवळ. तुमच्या फॅमिलीमध्ये असे कोण कोण आहे शॉपिंग तेव्हाच करतात जेव्हा बाय 1 गेट 1 फ्री असतं. हा माझा फेस वॉश पण बाय 1 गेट 1 मध्ये मिळाला म्हणून मी घेतला. फक्त फेस वॉश कुठे आहे. कधी कधी लक्षात ठेवायचा बाय 1 गेट 1 फ्री लिहिलेला असतो पण वरती प्रोडक्ट वेगळा ठेवलेला असतो. बरोबर. नाव ही गोष्ट बाय 1 गेट 1 फ्री मध्ये नसतेच कधी पण. माझी होती पण. ठीक आहे आता मी चेक करतो आता बिल मध्ये. हा पण ही गोष्ट काजल म्हटल्यासारखी बाय 1 गेट 1 फ्री आहे. हा बघा बाय 1 गेट 1 फ्री असेल ना तर एक घेतलं तर अर्धी किंमत लागते. तुम्हाला 2 घ्यायची गरज नसते. एकामध्ये पण काम बाय 1 गेट 1 फ्री घ्यायची म्हणजे ते ही वस्तू घ्यायची गरजच नाही. म्हणजे उदाहरण काय हा 32 रुपयाचा एक पुडा आहे त्याच्याबरोबर हा फ्री. जर तुम्ही एक घेतला तर 16 रुपयाला पडतं ते. म्हणजे अर्धी किंमत त्याला लावतात. पण आता आमच्या काजलनी 2 घेतलेले तर एक काजलला आणि एक आता मी आमच्या गेस्ट लोकांना देणार आहे चाय बरोबर खायला. काजल लोक बोलते पाठव काही जाऊ दे. इकडे पापड आणलेले आहेत मीठ आणलेलं आहे. आणि बघा हे ना हे आम्ही काय वेगवेगळं आणलं म्हणून दाखवतो. हे ना डीमार्ट मध्ये असे दुधाची पावडर पण मिळते बदाम ड्रिंक मिक्स. तर आम्ही रात्री 1-1 ग्लास कधी कधी मूड आलं तर दूध पितो 1-1 ग्लास अर्धा 1-1 ग्लास. कमी जेवतात तेव्हा. हा कमी जेवलो ना कमी जेवलो जेवण संपला आणि परत बनवायचा कंटाळा आला तर दूध पियायचं 1 ग्लास आणि झोपून जायचं. तर 1 पाकिट आम्ही एका ग्लास मध्ये टाकतो बघा. चांगलं आहे एकदम. किती 5 रुपये. दुधामध्ये साखर नाही टाकत मग हे पावडरचं 1 पॅकेट टाकतात. हा तुला कोणता वास आवडतो. मला व्हॅनिला. मला वास ऑरेंज. नाही पेट्रोलचा वास. मला वास रॉकेलचा वास आवडतो ना कोणाकोणा. तुमच्यापैकी पण भरपूर जण असेल त्यांना आवडत असेल. तुला पण आवडतो रॉकेलचा वास. जवळ या हा म्हणजे स्पष्ट हा दिसतोय ना. हा रॉकेलचा वास आवडतो पण मला 2 गोष्टींचा वास नाही आवडत. एक म्हणजे अंडा दाखव. अंडा दाखव मला वासच दाखवतो आता मी. थांबा हे जर अंडे आहेत ना हे जर असे पडले भरायला गेला कोसळले फुटले की त्याच्या बाहेरचा जो पिल्लू जो येणार म्हणजे ऑमलेट होणार त्याचा खाली त्याचा थोड्या वेळानंतर जो वास येतो अंड्याचा शी
म्हणजे मी जेवणार नाही 2 दिवस वास घेतला तर. होय. तो एक वास. आणि मला दूध बिना म्हणजे दूध असंच पियाला आवडतच नाही. प्लेन दूध ना, नॉर्मल दूध असं पियाला आवडत नाही. त्यामध्ये त्याला हळद पाहिजे, नाहीतर काहीतरी असं. पहिलं मला कॉम्प्लेन प्यायला आवडायचं, पण आता नाही खात मी. मग काहीतरी असं इलायची पावडर, जायफळ पावडर किंवा अशी पावडर हे टाकूनच मी दूध पितो. मग आता हे मग काजल आणि सर्वांना पण देतो. तर अशी आमची शॉपिंग. आणि तिथे मी तुम्हाला खरं सांगतो, हे मी बघितलं नाही तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं तिकडे. काय सांगू, हे बघ काय मम्मी वाच. लोणचं पूर्ण वाच ना. कोकणी ठेचा. अजून जोरात वाच. बघूनच टचका लागला कशाला. म्हणजे एवढा पॉवरफुल आहे. ठेचा नाव ऐकल्याने ठचका लागायला लागला. आता ब्रँड कैरीचा आहे काय? आता ब्रँड दाखवत नाही तर शॉकआउट व्हायचा उद्या. कोकणी ठेचा कसला आहे तो? मला समजलं, मी नव्हतं पाहिलं. मला ठेचा समजलं पण तू तो काय मिरचीचा बोलतोय. आहे का आंब्याचा आहे का आवळ्याचा आहे? अरे तुम्ही जेवढा वेळ नाव घेता ना, विषय वेगळा, ओंकारचा विषय वेगळा. जेवढं नाव घेतोय ना तेवढा माझ्या तोंडाला पाणी सुटतंय ते. पण कसला ठेचा आहे तो? ठेचा काय माहिती कसला ठेचा. आपण ह्याच्यात मिरची दिसते आणि कैरी दिसते. लिहिला असेल ना कैरी आहे बघ त्याच्यावर. ना, कैरी आणि मिरचीचा ठेचा. हा. ओ वाव. असं कोणाकोणाला असे प्रोडक्ट बघून तिकडे तोंडाला पाणी सुटत. असं लोणचं एक नाही तर 2 आणलेले आहेत आम्ही. बघा इकडे पण एक आणलेलं आहे. हे आपलं गेस्ट साठी. हा, हे आमच्या गेस्ट साठी आहे. तुम्हाला एक सांगतो, महिन्याला एक तर आरामात संपतं व्हेज थालीमध्ये. आम्ही आहे ना यावर्षी लोणचं बनवणार आहे आपल्या गेस्ट साठी वाढायला. तर बनवू का नको? पप्पू म्हणतो नको. नको. नको, आज आम्ही तुम्ही पण सांगा, आहे तुम्ही नको कमेंट बोलतो. मध्ये सांगा मी बनवू का नको. आम्ही गेस्ट साठी नाही, गेस्टला तर मी फ्रीज देतो लोणचं आणि सॅलड. पण मी काय सांगतो माहितीये का, नको का, कारण त्रास नको. ते बनवणं सोपं नाहीये ना. होय. पहिलंच आणि ते पण आता इकडे बनवणार ते कसं माहिती आहे का, आम्हाला पण कैऱ्या विकतच घ्यायला लागणार. ते विकत घ्या, ते साफ करा, ते कापा, त्याचं बाकीचं सामान सगळं material तयार घ्या. करा. म्हणजे त्याला खूप मेहनत असते. हा, विकत घेणं प्रॉब्लेम नाहीये. हे मम्मीवरती आणि काजलवरती जेवढा मला लोड कमी करता येतो कोणत्या हा, गोष्टीचा. त्याच्यासाठी तो नको म्हणतो. आणि अजून एक सांगतो, मी बाहेरचे जे तुम्ही जे राहत नाही आणि ते जेवायला मला म्हणतात ना, त्यांना पण मी नाही का सांगतो, कारण मला ह्या दोघींवरती किंवा आमच्या फॅमिलीवरती जास्त लोड द्यायचा नाहीये. हा, स्टाफ असल्यावर काय नाही. स्टाफ staff असल्यावरती नाही. काय वाटत नाही. आता तुम्ही कुठून व्हिडिओ बघत असाल ना, तर तुमच्या तिकडे असे असतील लेडीज स्टाफ आमच्याकडे कामाला राहिला, तर तुम्ही जरूर त्यांना सांगा. आणि आमच्याकडे कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही आहे. मध पण मिळेल तुम्हाला, मध आमच्याकडे. कारण हा, मग आता पहिला कोण बघेल ना त्याला 1 चमचा मध. आमच्या कॅमेरामॅनचा हात दुखायला लागला, लांब गेली. जवळ आहे तू. दिसताय. टेका घ्यायला गेली. तुम्हाला पाठी दिसत नाही खाली म्हणून बसू का? एक कॅमेऱ्याला तिलाच लावून ठेवला पाहिजे होता. ती काय करते तुम्हाला सांगतो. आता जवळ काय करते? पाठी जाते किचनला टेकते. टेका घेऊन उभी राहिली ती 2 मिनिटाच्या शूटला. काय अगरबत्ती दाखव ना, मस्त मस्त अगरबत्ती. हा, हे बघा तिला अगरबत्ती अगरबत्ती खायला आवडते वाटते. ही बघा अगरबत्ती मग घेतली. हे लोकांचा आवाज मस्त येतो तो, हा ना. धूप धूप सारखा. ओके. आम्ही जेव्हा पण कुठे जातो, म्हणून तर ऐक घेतला मी, जायचं आहे ना. आम्ही कुठे पण जेव्हा काम करायला जातो, काय फालतू नको करू, चल एडिट करू. काम करायला जातो ना. आता मंदिरात वगैरे आपण जातो ना, आता बघ, तर ओटी भरायला लागते ना. मग त्या मंदिरात गेलो आपण तर देवाच्या इथे अगरबत्ती वगैरे लागते. आता आपल्या संभाच्या पालखीला अगरबत्ती नाही लागली. हो, मग पण कसं कुठे कुठे जास्त लागते. आणि अचानक गेलो तर कधी कधी पातळ पाकिट पण मिळतं बा. हा, ते 5-6 कांदे असतात त्याच्यात. मग ते कसं देव प्रसन्न होत नाही. नाही, लाज वाटते माहितीये का एवढूसा पुडा म्हणून न्यायला. हा हे मला एक द्यायला आणलंय. हा, कधी extra. जायचं असेल हे कसे तर. शेट लोक डायरेक्ट मोठे मोठे पाकिटेच येतात. नाही, अरे, देवासाठी चांगलं आहे आपण ते, चाललं काय चांगलं आणि आहे. लोकांनी चाललं काय, ते देवाला देवासमोरच पोचतं. आणणार आहे ना. हा, Yes, म्हणून. बरोबर. चला, चांगली गोष्ट आहे. आणि ते घेतलं, हा, इकडे पण घेतले. अरे ते काय हे आपल्याला घेतलं. दुकानात घालता की काय अरे तुम्ही? ना, ते अगरबत्ती. चांगला मस्त. नाही, आणि आमच्या घरामध्ये कसं माहितीये का, 2 टाइम बत्ती आणि 2 टाइम अगरबत्ती ही आमच्याकडे पेटते. संध्याकाळची मी मच्छर अगरबत्ती तर लावतोच. ते अगदी त्याचं आम्हाला ठरलेलंच दिवसाला आहे. 8 लागतात अगरबत्त्या. हा,
मग तुम्ही दिवसाला सांगा. 8 लागतात मग आपल्याला, माहिती अगरबत्त्या का? पाहिजे काय नाही जास्त. एक वेळ आम्ही जेवत नाही पण अगरबत्ती लावतो. हा. आणि माझ्याकडे ना खूप आणि ते अगरबत्त्या आहेत तू- वेगवेगळ्या मला ते तू हे आवडतं. आणले वडी आणलीस का वडी? ते आहे आपल्याकडे. काय आम्ही त्या डब्यात थोडे आहेत. पूर्ण नाही, 4 रूम त्याच्यात- बुक असल्या तर एका टायमाला 3-4 पेटवायला लागतं सर्वीकडे होय, संध्याकाळचं. धूप. हो. आणि हे टोस्ट कोणाला आणलं एवढे? ते भाईला काय आवडलेले ना लास्ट हा भाईला आवडलेले. तर भाईचं सामान बघा, फरसाण, टोस्ट. हा, असं नाही की आम्हीच आणतो आणि आमच्यासाठी भाईला पण आम्ही आणतो सगळं. हा आणि हे आता बघ, हे काय ते आणलंय बघ, हे ताकचं. हा हे आता हे हा, कशासाठी ताकाची. आणलंय सांगू? आमच्याकडे कधी कधी गेस्ट येतात ना, तर ताक मिळेल का तुम्हाला? तर मिळेल सांगतो. मग आणल्या त्यासाठी बटर मिल्क मसाला, म्हणजे जरासं अजून टाकलं की- अजून तुम्हाला छास मध्ये अजून चव येईल. म्हणजे हे आम्ही असं इम्प्रोव्हाइज करत जातो सर्व आणि ही गोष्टी. प्लेट आणली. हा आता लास्ट टाइम ना आम्हाला गेस्टने तिकडे दाखव, ते सर्व प्लेट गिफ्ट आहेत आम्हाला. हात लावून दाखव सर्व गोष्टी ना. हे वाले गिफ्ट आहेत, मोठेवाले. छोटे हे वाले? आपण आणलेत. हे मोठेवाले गिफ्ट आहेत, हा. मीडियम साईजचे आहेत ना ते. हा ते मॅडम आणि एक सर आले होते. त्यांनी होय. दिलेलं. हा त्यांनी त्यांनी 12 काय कितीतरी आणले होते ना. भरपूर ते गिफ्ट भरपूर, ते हा. गिफ्ट आहे. आमचे ते स्टीलचे 2 ट्रे आहेत ना, ते सुद्धा ते त्यांचे 4 हे. मुली. होय होय हे, हे बघ, स्टीलचे. हा 4 मुली आणि त्यांची आई. होय ते 5 जणी आल्या होत्या. त्यांनी ते 2 स्टीलचे गिफ्ट केले होते, ते गिफ्ट केले होते. तेच. आपण ते कसे कमी पडतात ना, हो. म्हणून आम्ही अजून 4 घेऊन आलोय. हा. तुम्ही म्हणाल मग 4च का घेऊन आलो? कारण आम्ही 4 आहेत ना, म्हणून 4 घेऊन आलो. बघा कधी कधी कोणत्या गोष्टीला लॉजिक असतात. आणायचे आपण उचलून सरळ. आता कधीतरी कमी पडायला नको. तुम्हाला कसं उदाहरण देऊ? एवढं जेवण बनायला लागलंय हा. की चॉपिंग पॅड 2 महिन्यात खराब व्हायला लागले, नाही, खराब नाही झाल्या. कमी पडायला लागले. हा काल काय झालं, दुसरं पण चॉपिंग बोर्ड ऑक्युपाईड होतं आणि मला पण हवं होतं कांदा चिरायला. मग वेळ जातो तेवढा, पटपट पटपट कांदा होता ना चिरून माझा, मग मी म्हणून घेतलं ते. म्हणून अजून एक चॉपिंग पॅड स्टील चॉपिंग बोर्ड हो. ते घेतलेलं आहे. आणि साबणासाठी डबा. अरे ते थोडं अजून काय सांगू तुम्हाला, एवढं किचन युज होतोय हम्म. की ते काय हे नाही. हे बघा किचन एवढा युज होतोय की फॅन आणायला लागला. वरती फॅन दाखवा आमचा किती जोरात चालतोय. हा बघा किती जोरात आहे. मोठा आहे ना. फॅनच काढून ठेवला, फॅन पण बिघडला. एवढा किचन युज होतो इकडे. हे बघा फॅन घाबरला. म्हणून मी आता त्यांना व्हाईट वाला आणला. व्हाईट वाला का माहितीये का? तुम्हाला फॅन हवा ना नवीन, तर आता पुसा त्याला बोलतो मी. हे बघा त्याचा फॅनचा गोळा इकडे आहे आणि हा फॅन. हो. तुम्हाला ह्याची किंमत सांगतो. फॅन ऑनलाईन आणि बाहेर 2-2 हजारला घेऊ नका. 1000 रुपयाला आणलाय मी. डिमांड हा. पण काय आणि होतं, ह्याची 2 वर्षाची गॅरंटी पण आहे. वॉरंटी आहे. पण कसं असतं माहितीये का, किमतीप्रमाणे असतं. त्याचे वाइंडिंग जरा नॉर्मल असतात, म्हणजे नॉर्मल युसेजचे फॅन असतात. ओके, बेसिक साठी ठीक आहे. जसं कॉस्ट कमी होते ना, तसे आतल्या गोष्टी पण कमी होतात. आणि तो बल्ब कोणते आणला, कॉपर त्याची वाइंडिंग 1 असतात, वर्षाची वेगवेगळे आहे. वाइंडिंग असतात. हा आणि ओंकार ती वर चढली. कोण? दिल्लू. दिलू गेली बघा कशी वरती, अशा हिमालयात पर्वतात गेली दाखव. हे खाली ही बघा कशी. दिलू ही बघ कुठे काय करायचं आहे. तू काय करू नको. अगो ही बघ दिलू ना, दिलू तिच्या बॉयफ्रेंडला काम करते आहे. दिलू काल आलेला बॉयफ्रेंड. ही बघ कशी. आमच्या घरात कोण लफडे करत नाही. दिलू ऐकलंस ना? आमच्या कांद्यांमध्ये लपडे करायची आवडत नाही. जाडी पळाली. आई ग. आता आमच्याकडे 3 डबल एक्सेल वाले 3 लेडीज आमच्याकडे. हा पोरगा नाही करत. हा आता जाऊ दे. अजून काय राहिलंय. अजून काय राहिलं माहितीये, असं मला नवल वाटतंय. घावणे चटणी एवढे दिवसाला 12-15 प्लेट बनतात ना, की तवे पण खराब व्हायला लागलेत. हा एक तवे try- किती पन्नाचे पडले घरात. पेटतात अर्धा तास तवा चालूच असतो. तुम्हाला आमच्याकडे सेकंड हँड तवे पाहिजे असतील तर घेऊन जावा. कमीत लय कमी आहे, तेव्हा तिकडे पण आहे तिकडे पण आहे. 8-9 आहेत. 8-9 त्यातले 2च चांगले आहेत. हा. 7 चांगले नाही. काहीतरी तुम्हाला असेच बाहेर नाही, उन्हात चांगले बिन्हात- नाही ते कसे ते 2-3 बाद झाले. म्हणजे एक आणलाय. हा जर चांगला तो झाला, चिकटतो, तो वेगळ्या पर्पज साठी युज करू शकतो. हा जर चांगला झाला तर घावण्यासाठी आपण नाही. दुसरा घेणार परत. हा म्हणजे अशी शॉपिंग होते बघा. आणि अजून काय राहिलं? हे बघ, हे राहिलं. हा हे बघा, हे असं ना म्हणून आम्ही हे ladies- बघा गप्प बस. आता मी काजलला नेत नाही. काहीतरी हे बघ काहीतरी आता मी सांगते. हे खानविलकरला माहिती असेल, आपल्याकडे आलेले ते मी लोणचं बनवलेलं त्या दिवशी. ते प्लॅस्टिक स्टील मध्ये ठेवलेलं मी. काचेत लोणचं ठेवायचं असतं, मग चांगलं राहतं ते, समजलं. पण लोणचा फक्त मे महिन्यात बनतो. असं काय नाही, हा. बनवू शकतो आपण मग कधी जून महिन्यात पण. काय ठेवणार तो ह्याच्यात? हा ह्याच्यात पावसाचं पाणी मुरत.
पावसाचं पाणी हे टाकलं तिने. हे बघा हे पण तिने अरे माझ्याकडे भर फोन दो वाला झोली, नव्हतं. तो गाणं आहे ना भर दो झोली, ते अशा मॉल मध्ये घेऊन नाही जायचं, ते डायरेक्ट झोलीमध्ये टाकत जातात आणि नंतर माहिती पडतं 3,000चं बिल 4,500 कसं झालं. हा काहीतरी चल हे बघा हे टाकलं, हे पण टाकलं बघ, हे साबणाचं टाकलं. हे ते मला हवंय. हे बघ, हे बघ, टाकलं. हे मी का टाकलं माहितीये, बाहेर गेस्टच्या समोर टेबल ह्याच्याने पुसायला, ते काहीतरी फडकेने आणि पुसून इकडे बघा नको. आतापासून आमच्या घरी कलर आलेला आहे, जरा जवळ आहे. मग ते आता काय? जेवणात जर तुम्हाला कलर मिळाला तर माझी चुकी नाही मग ती. यांची चुकी ती. हे जेवणासाठी कलर नाही आहे. रेसिपी बनवणार आहे. हा चला. एकच कलर होता रेड तुम्हाला नाही. आता दर दिवशी रेसिपी दिसणार आहे, पण महिन्यातून एकदाच, हा. कारण दुसऱ्या दिवशी आमची कंबर दुखते. नाही आणि काय होतंय आता कशी गॅस पण बघते? नाही आहे ना, कशी बघते ती, गॅस पण तोंड नाही फिरवलं बघ आता. गॅस नाही, आता रेसिपी बनवायला आता काय म्हटलं तर ते गॅस पण नाही तुम्हाला- आणि ना सांगतो. आमच्याकडे हे बघा, हा लास्ट सिलेंडर आहे. हा आणि कालच लावलंय आणि आता सिलेंडर. डायरेक्ट महिन्यानंतर मिळणार. पण तुम्हाला अजून एक सांगतो, मी जुना पैसा दिला होता जुन्या सिलेंडरचा, म्हणून मी अजूनपर्यंत कोणत्याही पोहे असू दे, उपमा असू दे, घावणे चटणी असू दे किंवा थाली असू दे कोणती पण, मी कोणाचेही 10 रुपये वाढवलेले नाही. नाही अजिबात नाही हा. जेव्हा मी महागातला हा. घेणार तेव्हा आणि- मी वाढवणार. आणि सगळं जेवण तुमच्या आवडीचं. आता एक उदाहरण देतो. ही बघा हे कॅन आहे ना, ही कॅन ही 170 ला पडत होती, आज ही 200 ला पडली. मग ओके. प्रत्येक गोष्टीमध्ये प्राइजेस हे ह्याच्यामध्ये oil पण वाढलं. 5-10 रुपये वाढलेले आहेत. हे पण डाळी पण वाढले. पण ते कसं, आपण तू डाळी बिळी दाखवलीस डाळी ना. नाही दाखवली. हा हे बघा इकडे पोहे घेतले, पोहे बघा केवढे. ही मूग डाळ बघा, मूग डाळ, मसूर डाळ, मसूर डाळ आणि गहू आहेत, गहू बघा गहू. गहू 2 हा. तसे. म्हणजे एवढे सर्व गोष्टी आपण चांगले रिफिल करून भरतो बघा. हो. हे कसं स्टॉक मध्ये ठेवलंय म्हणून जास्त म्हणजे वाढलं. चालू कामाला झालं की आम्ही दुसरा स्टॉक आणून ठेवतो. हा आणि ह्याच्यामुळे कसं ओव्हर स्टॉक पण नाही करून ठेवायचं, मग किडे लागतात, होय. खराब होतात, खराब एक होतात. दुसऱ्यांना चिकटतात ती, होय. मग ते त्याची क्वालिटी राहत नाही चांगली. बरोबर. बरोबर. तर झालं? अशी काहीतरी आमची शॉपिंग होती. हो. मधचं नाही सांगितलं मध. हा अजून एक सांगायचं नाही बघा, आम्ही आमच्या होमस्टे मध्ये हे दाखवायच्या अगोदर पहिला आमचा स्टॉक दाखव किती आहे तिकडे खाली सिलेंडरच्या पाठी बघ, दिसतोय का? हा हे काय किती? संतूर 1 2 3 आतमध्ये 4 आहेत. पण चार- 2 जरा हाफ आहेत. 4-5 म्हणजे एवढे तरी स्टॉक असतो, त्यामुळे जोडीला असे 2-2 आम्ही आणत जातो. हा, अजून आणतो. आम्ही ते असे ते हलकेवाले वापरत नाही, चांगल्या नाही. कंपनीचे हँड हो. वॉश वापरतो. आणि आम्ही त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकत नाही. हा ह्याच्यात काय पाणी टाकायचं? हा नाही, कुठे कुठे आपण जातो ना हात धुवायला, त्याच्यात पचकवणी पाणी येतं वरून. तुम्हाला एक सांगतो, पटकन. तुमचं ना माणसं एवढी ऑब्झर्व करतात, तुमची थाली एकदम सुंदर असेल, जेवण सुंदर असेल, पण हात धुवायला गेल्यानंतर तुमचा हँडवॉश खराब निघाला ना, हा. ते हँडवॉशला पण म्हणतील. मग मग म्हणजे- बाहेर जास्त तर पाणी ऍडेडच असतं. बघा बाहेर पर्याय नसतो माहिती, दिवसाला 200 माणसं हात धुतात, हे असे त्यांना 10-12 लागते. ते पण आहे. पण आपल्याकडे पर्याय आहे ना, आपल्याकडे काय Limited जास्त आहे. पण माणसं नाही. 10-12 आपल्याकडे 10-12 माणसं टायमाला असतात, पण त्यांच्याकडे 50-60 माणसं असतात, मग तेवढी पण त्यांची कमाई होते. बरोबर आहे, पॉइंट आहे. मग त्यांना असं चांगल्या गोष्टी वापरायला हरकत नाही माणसांसाठी. चला, काल जे गेस्ट आले होते खाली ते पण रिपीट होते, हा आता परत 4 दिवसांनी येणार आहे, ते पण रिपीट आहे. मग हे सांगतो, जिथे क्वालिटी वापरली जाते तिथे माणसं परत येतात. येतात. आणि 2 चे 6 जण येतात, आता वरती 5 जण होती रिपीट गेस्ट. ओके, बरोबर. बाकी काय आता हे बघा, आम्ही ऑलमोस्ट साखरेचं प्रमाण कमीच केलंय, तर आम्ही लिंबू पाणी बनवतो ना आमच्यासाठी, तर त्यामध्ये आम्ही मध टाकतो, मध. हा तर मध असं आम्ही सकाळी पितो, तर तुम्ही पण पिया असं गोष्टी. बरोबर आहे ना? झालं सर्व. आणि हे बघा बल्ब परत आणलेला आहे. आमच्या दोन्ही ट्विन रूमच्या बाहेरचा बल्ब उडाला, तर तो बल्ब घेतलेला आहे. आणि एक नवीन चांगली गोष्ट, आम्ही वायरिंग चेंज केलेले आहेत पूर्ण घराचे. हा. म्हणजे सर्वांना वेगवेगळे कनेक्शन दिले, वरच्याला वेगळं कनेक्शन, पाठच्याने वेगळं कनेक्शन आणि आमचं वेगळं कनेक्शन. म्हणजे यापुढे आता मी जेव्हा झुंबर परत रिपेअर करेल, हा तेव्हा लावणार आम्ही परत. हा म्हणजे शक्यतो आता तो नवीन आमचं मीटर लागल्यानंतर तो आमचा झुंबर उडणार नाही. हा आणि अजून आम्हाला वाटले तर आम्ही चांगले अजून छोटे छोटे झुंबर लावणार. हो, सर्वीकडे हा म्हणजे अजून व्यवस्थित सर्व करणार. तर असे 2 तर शब्द आम्ही बोलून शो साठी नाही, आम्हाला आवडतात म्हणून आमच्यासाठी, हा. आम्हाला आवडतात म्हणून आम्ही लावणार. आणि हे करंडा पण घेतला बघा देवासाठी. हा कुंकवाचा हे करून. फ्री असेल ना काजल? असे 2 शब्द बोलून
मी माझे भाषण समाप्त करतो. तुला काय बोलायचं अजून? नाही, मी काय म्हणते, तुम्ही कुठून कुठून तुम्ही आमचे व्हिडिओ बघत असाल तर जरा प्लीज आमच्याकडे स्टाफ शोधा. आम्हाला 2 तरी स्टाफ पाहिजे, घरी राहायला, आमच्या घरी राहायला पाहिजे फिक्स. घरी राहायला एक पाहिजे, हा. कामाला तुम्ही आमच्या घरी राहिलात की हे असे बिस्किटचे पुडे, मध, नाही, हे आमच्यासारखं तुम्हाला खायला, टोस्ट. जे आम्ही खाणार ते तुम्ही खाणार. टोस्ट बी सर्व तुम्हाला खायला मिळेल. आणि तुम्ही कामवाली म्हणून नाही राहायचं आमच्याकडे. नाही, तुम्ही फक्त खुर्चीवर येऊन बसून राहायचं. हा, आमची फॅमिली म्हणून. काय मग काम कोण करणार? म्हणजे आपण करणार, हा. असं नाही की त्यांना एकट्यानंच करायला लावणार. बरोबर आहे, बरोबर. हा, असं मिळून काम करायचं. मीठ बीठ सर्व आमच्याकडे, घाबरू नका, सर्व आम्ही स्टॉक करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बुकिंग करून जेवायला येऊ शकता. मे महिना तरी तुमचं जेवण, मे महिन्यातलं तरी सर्वांना जेवण व्यवस्थित मिळणार एवढी गॅरंटी आहे. नंतरचं बघू नंतर. पावसात तर एवढी बुकिंग होत नाही, पावसात एवढी बुकिंग होत नाही. चला मग टाटा बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या कॅमेरामॅन सारखे कोणाकोणाला जांभा येतात ते सांगा. आणि हलताय, असं असं हलतोय कॅमेरा. टाइम बघा किती झाला. मग आता सांग, शूटिंग मी करणार? 4 वाजता उठली, शूटिंग परत 5ला झोपली, परत 8 वाजता उठली. का? झोपत एकदा मोड झाली की झोपत नाही बाहेर. आम्हाला झोप नाही येत असं. पटकन 4ला उठली, 5ला झोपली. हा, पण तू पहिली पण झोपली ना? पहिली 1 वाजता झोपली. का 11ला तू बेडवर? आहेस ना. अरे हा नुसता मोबाईलवर असतो. हे आपलं प्रायव्हेट डिस्कशन आहे, सोड, जाऊ दे, ठीक आहे. टाटा नाही, पण टाटा बाय तू बाय. पडते तिकडे झोपते. हो. पहिली तुझी चांगली झोप होते. हा, ती झोपून जाते हा. आणि पण मला डिस्टर्ब करत नाही. हम्म. मी झोपल्यावर कधी उठतो सांग? हा? इकडे इकडे. मी एकदा झोपलो की कधी उठतो? म्हणजे एकदा झोपलो की झोपलो ना. हा, एकदा झोपला तू की उठत झोपतो. नाही. कष्ट कष्ट. आणि एकदा नाही झोपला ना की तो झोपतच नाही. हा, मी दिवसभर झोपत नाही. हा. हे रात्री झोपतो. हे दोघं दिवसातून पण 2दा झोपतात. तर रात्री दोनदा कधी दुपारी जरासा पडतो, मग गेस्ट रात्रीची नसेल मग तेव्हा. रात्रीची झोप कशी येणार तुम्हाला? नाही येते, पण ते जाऊ दे. चला जाऊ दे. बंद करू का आम्ही आता? हा, चला बाय बाय. चला मग सामान लावायचं. चला उठा उठा. चला चला खाली करा. चला रूम खाली करा. चला चला बाय. अगरबत्ती परत रिटर्न करून ये तुम्ही. बिल किती झालं सांगितलं नाही. बिल झाले 199 रुपये. 1199. 199 आणि 299. आणि तिसरा पण बिल आहे का? तिसरा नाही, 2च अरे आहे. कोणाचा दुसरा तर देऊन आलो की आम्ही. 2 बिल आहे ती. चला दमलो बाबा आम्ही. बाय. एक तर फॅन नाही, इकडे गरम होतं. तुम्हाला वाटतं ते व्हिडिओ बघायला मग असा ना असा पूर्ण आता दुसरा टी शर्ट घालायची वेळ येईल आता. मला येऊन 1 महिना झालाय तरी फॅन नाही लागलाय. हा का फॅन आणला ना आता आता ऑफर एवढा मध्ये लेट बघितलं. हा, असं आहे. बाय.